नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टिपिकल इंडियन मास्टर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसापासून म्हणजे 26 ऑक्टोबर 2020 पासून डी सह्याद्री या चॅनलवर ज्ञानगंगा या शैक्षणिक मालिकेचे प्रसारण चालू आहे. त्या मालिकेच्या माध्यमातून इयत्ता 10वी इंग्रजी माध्यमच्या मुलांसाठी तसेच इयत्ता 12वी कला, विज्ञान आणि वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह लेक्चर्स चालू आहेत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून इयत्ता 11वी वर्गासाठी ऑनलाईन क्लासेस चालू होत आहेत. इयत्ता 11वीचे ऑनलाईन क्लास करण्यासाठी आपल्याला अगोदर आपले नाव रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून हे रजिस्ट्रेशन कसं करायचं ही संपूर्ण माहिती मी आपल्याला देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि गुगलमध्ये एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला एंटर करायचं आहे. ही वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. सर्च केल्यास तुम्हाला एक पेज ओपन होऊन जाईल. स्टेट काउन्सिल ऑफ एज्युकेशनल रिसर्च अँड ट्रेनिंग महाराष्ट्र पुणे, इयत्ता 11वी विद्यार्थी नाव नोंदणी. खाली एक मेसेज आहे, तो मेसेज वाचून घेऊया. कोरोना प्रादुर्भावामुळे राज्यातील सर्व शाळा व महाविद्यालये बंद आहेत. याच सोबत मराठा आरक्षणामुळे इयत्ता 11वी साठीची प्रवेश प्रक्रिया सद्यस्थितीमध्ये स्थगित करण्यात आली आहे. यामुळे सद्यस्थितीमध्ये इयत्ता 11वी व उच्च माध्यमिक शाळा 11वीच्या उच्च माध्यमिक शाळा महाविद्यालय सुरू होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी कला, वाणिज्य, विज्ञान शाखेच्या मराठी व इंग्रजी माध्यमासाठी ऑनलाईन म्हणजेच यूट्यूबवर लाईव्ह लेक्चर्स आपल्याला पाहायला मिळतील. या माध्यमातून निशुल्क स्वरूपामध्ये तासिका वर्ग सुरू करण्यात येणार आहेत. तरी यासाठी विद्यार्थ्यांनी सदरच्या लिंकवर आपली नाव नोंदणी करावी. खाली एक ऑप्शन मिळेल तुम्हाला, तिथं रजिस्टर नाव, तिथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यास एक विंडो ओपन होईल. इयत्ता 11वी विद्यार्थी नाव व नोंदणी. खालील माहिती फक्त इंग्रजी कॅपिटल अक्षरात भरावी असं सुचविण्यात आलेलं आहे. चला तर मग आपण इथं प्रत्यक्षात रजिस्ट्रेशन पूर्ण प्रोसेस करून पाहूया. मी डेमोसाठी एका विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन तुमच्यासमोर करणार आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. नाव पूर्ण टाकल्याच्या नंतर ब्लॉक मीन्स आपला जो तालुका आहे तो सिलेक्ट करायचा आहे. प्लेस इथं एंटर करायचं आहे, म्हणजे त्या तालुक्यातील कोणत्या गावात आपण राहतात त्या गावाचं नाव. ज्या शाळेमध्ये आपण शिकताय, जिथं आपण 11वी साठी प्रवेश घेतलेला आहे, त्या शाळेचं नाव तिथे एंटर करायचं आहे आणि आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. ज्या नंबरवर तुम्हाला एक OTP सेंड केला जाईल. त्यानंतर व्हॉट्सअप नंबर एंटर करायचा आहे. ईमेल ID एंटर करायचा आहे. स्ट्रीम सिलेक्ट करायची, कला, वाणिज्य, विज्ञान यापैकी कोणती शाखा आपण घेतलेली आहे ती सिलेक्ट करायची आहे आणि शेवटी मीडियम सिलेक्ट करायचं आहे. मीडियम सिलेक्ट झाल्याच्या नंतर खाली 2 ऑप्शन मिळत आहेत, सबमिट आणि क्लोज. सबमिटवर क्लिक केल्यास तुम्हाला तुमच्या रजिस्टर केलेल्या नंबरवर OTP सेंड होईल. तो OTP इथे एंटर करून घ्यायचा आहे आणि अप्लाय करायचा आहे. रजिस्ट्रेशन सक्सेसफुल. नोट युअर रजिस्ट्रेशन नंबर इज. तुमचा एक रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला तिथे मिळणार आहे. तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही नोट करून ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इयत्ता 11वीच्या ऑनलाईन क्लाससाठी रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. माझे सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना तसेच सर्वांना ज्यांना
हा व्हिडिओ पाहायला मिळत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती मिळत आहे ती इयत्ता 11वीमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आपण शेअर करावी, जेणेकरून त्यांना ही रजिस्ट्रेशनची प्रोसेस पूर्ण करून घेता येईल. 2 नोव्हेंबरपासून हे ऑनलाईन क्लास सुरू होणार आहेत, तरी सर्व विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.